मी स्वाती भटकर. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे स्वातीज टेस्टी किचन. तर आज आपण पाहणार आहोत अगदी पित्तनाशक पदार्थ म्हणजेच सोलकढी. तर अतिशय स्वादिष्ट आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा आणि मला कमेंट्स करून नक्कीच सांगा कशी वाटली ती रेसिपी. तर चला तर बनवण्यास सुरुवात करूयात आपण. सोलकढी बनवण्यासाठी मी अख्खा एक नारळ छान कट करून घेतलेला आहे. 1 चम्मच साखर, अर्धा चम्मच काळा मीठ, अर्धा चम्मच साधं मीठ, 4 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि किंचित चवीपुरतं मी पुदिना घातलेला आहे. तर पहा, तर इथे आपण नारळ घेतलेला आहे. तर यामध्ये आपण पाणी घालून छान वाटून घेणार आहोत आणि नारळाचं दूध काढणार आहोत. तर पहा, तर इथे मी आमसूल 1 तासभर अगोदर भिजत घातलेला आहे. 1 वाटीभर होतं. आणि पहा, तर आपण नारळाचं छान वाटण करून घेतलेलं आहे आणि आपण आता यामध्ये घालून गाळून घेणार आहोत. म्हणजेच मी सुती कपडा घेतलेला आहे, डबल कपडा घेतलेला आहे. तर छान आपण आता हे गाळून घेऊयात आणि पुन्हा हेच आपण 1-2 वेळा पाणी घालून वाटण करून ते छान गाळून घेणार आहोत. म्हणजेच छान नारळाचा दूध काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण करून घेतलेलं आहे. तर आपण आता आमसूलही छान वाटून घेणार आहोत. तर आमसूल पण छान आता हे पहा मस्त भिजलेलं आहे. तर आपण आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात आणि त्यामध्येच हिरव्या मिरच्या म्हणजे 2च मी घेतलेल्या आहेत आणि जास्त घ्यायच्या नाही, कारण आपण हे पिणार आहोत. पिताना ठसका लागण्याची शक्यता असेल. 4 लसणाच्या पाकळ्या. तर हे सर्व छान आपण वाटून घेतलेलं आहे आणि ह्याचाही छान अर्क काढून घेणार आहोत गाळूनच. जसं आपण नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे तशाच प्रकारे हेही करून घ्यायचं. तर हे सर्व आपण आता एकत्र करून घेतलेलं आहे आणि यामध्येच आपण आता मीठ घेतलेलं होतं, काळं मीठ आणि साधं मीठ, ते सर्व घातलेलं आहे आणि साखर. तर हे सर्व आपण एकत्र करणार आहोत. पुदिना आणि कोथिंबीर, पुदिना अगदी कमी वापरायचा आणि कोथिंबीर म्हणजे तुमच्या आवडीनुसार घ्या. जास्त हवी असेल तर घ्या, नाही तर कमी घातली तरी चालेल. तर पहा, तर अशा प्रकारे आपण सर्व एकत्र करून आजची रेसिपी तयार केलेली आहे सोलकढी. तर पहा, तुम्ही नक्कीच करून तुम्हाला नक्कीच आवडेल. पित्तनाशक हे पेय आहे, तुम्ही कधीही प्या. अतिशय सुंदर टेस्ट आहे ह्याची. तर सबस्क्राईब केलेलं नसेल तर पहिलं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं चिन्ह दाबायला